Shri Vishnu Bhise, an ex-student of Honorable Dr Vishwanath Karad, he has worked in the industrial field for over 24 years. Under the technical guidance of Honorable Dr Karad sir, he has worked on various prestigious projects of MIT. These include the MIT project at Alandi, the domes of Musical Academy, the Raj Kapoor Memorial, the Buddha Vihar at Rameshwar, the largest dome in the world at Raj Bag, and the biggest film studio in India at Raj Bag. On the 34th Foundation Day in 2016, he was also honored with the Jivan Gaurav Puraskar. लोकसंग्रहार्थ म्हणजे लोकांना एकत्र गोळा करणे नव्हे. लोकसंग्रहार्थ म्हणजे अज्ञानाने भरकटलेला जो समाज आहे. आता आपण विज्ञानातले लोक आहोत, विज्ञान क्षेत्रातले. आता ज्ञानाला मी नंतर येणार आहे. ज्ञान म्हणजे काय, म्हणजे ज्ञान, विज्ञान, अज्ञान वगैरे. परंतु आपल्याला ज्ञानाचा मार्ग दाखवण्यासाठी आज काय आपण इथे बसलेलो आहोत ज्ञानेश्वर हॉलमध्ये आणि ही व्याख्यान मला ऐकतोय. हे जे कार्य आहे हेच नाही, कोणतंही विज्ञान परिषद असेल, सर अनेक कार्यक्रम अरेंज करतात अध्यात्माचे, त्याच्यातून आपल्याला अनेक गोष्टी शिकायला मिळतात. हे ज्ञानाच्या गोष्टी असतात. विज्ञान हे वेगळं. आणि मग मी काय करतो की अशा माणसाकडून ही सर्व कामे मी त्याला चैनच पडून देत नाही, परंतु त्याचं स्वास्थ्य, त्याचं शरीर, त्याचं जे काय असेल ते मी सगळं बघत असतो. योगक्षेम वहामी अहम. तर असं ईश्वरांनी केल्यानंतर मग अशी श्रेष्ठ व्यक्ती जे काय करते त्याच्या मागे फॉलो इतर लोक करतात. आणि अशी व्यक्ती म्हणजे सांगितलं की यत यत आचरती श्रेष्ठ तत् एव इतरा जनः सहा यत प्रमाणं कुरुते. ते जे काही सिद्धांत करतात, ते जे काही नियम करतात, त्या नियमाचा लोक बाकीचं त्यांचं अनुकरण करतात. तर अशा त्या 2 श्लोकांचा अर्थ आहे. आता की ही जी म्हणजे स्थितप्रज्ञता म्हणजे काय, तर समदुःख सुखम धीरम सहा अमृतवाय कल्पते. तुम्ही सुखदुःखात सम राहणं, मान अपमान, स्तुती निंदा, यश अपयश, शत्रू मित्र, लाभ हानी, जय पराजय, या सगळ्या गोष्टीत स्थित राहणं म्हणजे स्थितप्रज्ञता. म्हणजे 2ऱ्या अध्यायामध्ये अर्जुनाने विचारलं, जेव्हा स्थिर बुद्धी, योग, निष्काम कर्म, स्थितप्रज्ञता याबद्दल जेव्हा श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करू लागले, तेव्हा स्थितप्रज्ञता हा विषय जरा त्यांना नवीन वाटला असेल अर्जुनाला. म्हणून त्यांनी प्रश्न विचारला तसा की स्थित आत्मनी म्हणजे स्थितप्रज्ञेचे का भाषा, समाधीस्तस्य केशव हे श्रीकृष्ण. स्थितप्रज्ञेची भाषा काय आहे, तो कसा बोलतो, तो कसा वागतो, त्याची लक्षणे काय आहेत. तेव्हा त्याला श्रीकृष्णाने पुढच्या एका श्लोकामध्ये एका वाक्यात उत्तर दिलं, आत्मनी एव आत्मना तुष्टः स्थितप्रज्ञः तदा उच्यते. म्हणजे जो स्वतःचा आत्मा आणि परमात्म्याच्या आत्म्यामध्ये तृप्त झालेला आहे, त्याला म्हणजे संतुष्ट झालेला आहे, अशा आत्म्याला स्थितप्रज्ञ म्हणतात. आता एका वाक्याखाली अनेक अर्थ त्याच्यातून आलेले आहेत की तो मनुष्य आसक्तीरहित असतो, तो मनुष्य सर्व इंद्रियांना त्यांनी नियंत्रणात आणलं असतं, मनावर ताबा असतो आणि आसक्ती नसते, भय नसतं, क्रोध नसतो. हे सगळ्या गोष्टी त्यांच्या ह्याच्यातून गेलेल्या असतात, कारण कामना आणि अपेक्षा ह्या दूर झालेल्या असतात मनातून. आणि फक्त ब्रह्ममय जीवन त्यांना अनुभवायस येतं आणि सगळं जे दिसतं ते ब्रह्ममय दिसतं. असं वसुदेव सर्वमेती सहा महात्मा सुदुर्लभ, अशी त्या माणसाची अवस्था होते. आणि आता आपल्याला समजलं असेल की ब्रह्मभूत अवस्था ही ईश्वराने सरांना आपल्या केव्हाच प्रदान केलेली आहे ही अवस्था. आणि ह्या अवस्थेमुळे ही कार्य सगळे घडत असतात. ही ईश्वर निर्मित जे पद आहे ब्रह्मभूत पद, हे मानव निर्मित कोणत्याही पद्मपदापेक्षा आणि भारतरत्न पदापेक्षा थोर आहे. कारण ते शाश्वत आहे, ते कुणीही हिरावून घेत नाही. म्हणजे आता पद्मश्री मिळालेली एखादी व्यक्ती काहीही बोलते, मग लोक म्हणतात ते काढून घ्या ना, असं करा तसं करा. हे पद ईश्वराचं आहे आणि ईश्वर हे म्हणजे हे शाश्वत पद आहे. हे पद आपण पाहतो आज. म्हणजे लोक आश्चर्य करतात की म्हणजे उत्तराखंडला जाऊन सरस्वतीचं मंदिर बांधणं आणि एवढ्या अवघड ठिकाणी बांधणं
आणि स्वर्गरोहणाच्या वेळेचे ते सगळे अर्जुनाचे, भीमाचे पुतळे, 5 पांडवांचे पुतळे, यमाचं ज्यांनी रूप घेतलं ते कुत्रासुद्धा आम्ही बनवला. आणि हे सगळं तिथे उभं करणं हे इतर लोकांच्या का मनात येत नाही? अजूनपर्यंत काही कुणाच्या का मनात आलं नाही? कारण ती ब्रह्मभूत अवस्था जेव्हा होते तेव्हा त्यांना दुसरं काहीच दिसत नाही त्या व्यक्तीला, फक्त ईश्वराचं कार्य आहे आणि ते करायचं आहे. मग अशा ईश्वराच्या कार्यामध्ये त्यांना कोणतीही अडचण येऊ न देणं हे ईश्वर बघतो. म्हणजे अहम सर्वस्य प्रभवा मता सर्व प्रवर्तते, मीच याचा मुख्य आहे, मीच हे सगळं करून घेतं, असं ईश्वराने भगवद्गीतेत सांगितलेलं आहे की अहम आदिच मध्यच भूतानाम अंतएवच, मीच मनुष्याचा जन्म आहे, मीच मनुष्याचं तारुण्य आहे आणि मीच मनुष्याचा मृत्यूसुद्धा आहे. हे सगळे जे जन्म घेतात हा आभास आहे. मीच तो जन्म घेतो, मीच ती कर्मे करतो. आणि हे लोक म्हणजे ईश्वरः सर्वभूतानां हृदयेषु तिष्ठति अर्जुन भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि माया. म्हणजे जसा घोड्यावर घोडेस्वार बसून आपल्या मनाने सगळी त्याला घोडेस्वारी करून घेतो, घोड्याला फिरवतो, तसं मी ह्या यंत्ररूपी मानवाच्या हृदयामध्ये स्थित असून माझ्या मनाला येतील तशी मी त्यांच्याकडून हे कार्य करून घेतो. परंतु ती कार्य करत असताना तो मनुष्य कसा वागतो ते जर ईश्वराला पसंत नसेल तर तो फक्त उपदृष्टा याच स्वरूपात राहतो, तो पुढे जात नाही. म्हणजे साक्षी फक्त राहतो, तो काय करतोय काय नाही. जसजशी कर्म चांगली होतील तसतसं मग तो त्याला पुढे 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 सगळं मार्गदर्शन करत जातो. आणि ज्याची कर्म चांगली आहेत तोच फक्त या गोष्टीस पात्र होतो, असं ते भगवद्गीतेत सांगितलेलं आहे. आता स्थितप्रज्ञ अवस्था म्हणजे यश आलं अपयश आलं हे त्यात एक मनाची भावना असते. हे जे भगवद्गीतेत सांगितलं ना, आपल्याला केव्हा केव्हा शंका येते की एकीकडे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतोय की शांत हो, स्थितप्रज्ञ हो, स्थिर बुद्धी हो, असं हो तसं हो, आणि तिकडे सांगतो की युद्ध कर. अर्जुनाला हे सुरुवातीला हे कळत नव्हतं, पण याच्यातला जर भावार्थ आपण पाहिला तर श्रीकृष्णाने हे सांगितलेलं आहे की जे इंद्रिय गोचर आहे, जे शरीर गोचर आहे, जे मन गोचर आहे, ही सगळे जे भाव आहेत ते मनाचे भाव आहेत. सुख दुःख ही हिवाळ्या पावसाळ्यामुळे पावसासारखे येतात आणि जातात. तू दुःखात ढळू नको, तू दुःखात स्थित राहा, आणि हर्ष झाला की तू हुरळून जाऊ नको. म्हणजे जो नियम दुःखात आहे, लोक म्हणतात बघा ठीक आहे दुःखाचे दिवस आहेत जातील निघून, तसंच जेव्हा सुखाचे दिवस येतात तेव्हा तोच नियम लागू होतो, हे सुखाचे दिवससुद्धा निघून जातील. म्हणजे असं तो हा निसर्गाचा नियमच आहे.